बक्षीस. वेल, नववर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष तुम्हाला सुखाचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज आम्ही जे भेटतोय ते गोवन वार्ता महाधमाका लकी ड्रॉसाठी, ज्यात गोवन वार्ताचे वाचक जिंकू शकतात काही आकर्षक इनामे. आता त्यात तिसरं बक्षीस म्हणजे 5 होंडा ड्युएट स्कूटर्स, दुसरं बक्षीस 2 रॉयल एनफील्ड बुलेट्स आणि पहिलं बक्षीस जे ग्रँड प्राइज आहे ते आहे सेलेरिओ कार. त्याच्याशिवाय 1000 प्रोत्साहनार्थक बक्षिसं देखील आहेत. आता ह्या महाधमाकाची उत्सुकता फक्त गोव्यातच नाही तर सिंधुदुर्गात देखील आहे, कारण गोवन वार्ता जसा एक्सेप्ट झाला संबंध गोव्यात आघाडीचा दैनिक झालेला आहे, तसंच सिंधुदुर्गात देखील ह्याला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. तर आपण आता थोड्याच वेळात हा लकी ड्रॉ सुरू करणार आहोत. आमचे प्रमुख पाहुणे आहेत गोवा राज्याचे अर्थ सचिव दौलतराव हवालदारजी, मी त्यांचं स्वागत करतो. तसेच आमचे सन्माननीय अतिथी आहेत कलाकार मीनाक्षी मार्टिन्स, तुमचं स्वागत. तसंच वृत्तपत्र विक्रेता आणि सन्माननीय अतिथी आजच्या आमच्या कार्यक्रमाचे आहेत वामन भाटेजी आणि आमचे गोवन वार्ताचे संपादक संजय धवळीकरजी. मी विनंती करतो संजय जी, तुम्ही 2 शब्द या महाधमाकाबद्दल काहीतरी बोलावे. हो, गोवन वार्ता आम्ही जेव्हा सुरू केला की 18 जून 2015 रोजी, तेव्हापासून वाचकांचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतो आहे आणि त्या प्रतिसादातूनच आम्ही ठरवलं की वाचक चांगल्या पद्धतीने आपल्याकडे येत आहेत तर त्यांना आपणही काहीतरी आपल्याकडनं द्यायला पाहिजे. त्या बांधिलकीतून आम्ही ही महाधमाका ही योजना सुरू केली आणि या योजनेला खूप प्रतिसाद मिळाला. म्हणजे हजारो वाचकांनी गोव्यातनं सिंधुदुर्गातनं प्रतिसाद मिळाला आणि आता रोहितनं सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या भागातनं गोव्याच्या आणि सिंधुदुर्गाच्या भागातनं प्रतिसाद मिळतो आहे. आणि ती जी काही आम्ही वाचकांना कमिटमेंट दिली होती की मारुती सेलेरिओपासून बुलेट म्हणा किंवा हिरो ड्युएट स्कूटर म्हणा आणि तसंच 1000 लोकांना प्रोत्साहनार्थ बक्षिसं, ही सगळी आम्ही दिलेल्या कमिटमेंटप्रमाणे आत्ता आम्ही जाहीर करतो या कार्यक्रमामध्ये. गोवन वार्तानं बातम्यातनं जे काही आपलं स्थान नक्की पक्कं केलं आहे, चांगल्या खऱ्या सत्य बातम्या, चांगलं विश्लेषण, चांगले अग्रलेख, चांगल्या पुरवण्या आणि तीच कमिटमेंट आम्ही जी काही दिली होती ती पाळतो आहे. तशाच प्रकारे त्याच विश्वासानं आम्ही लोकांसमोर येतो आहे आणि तोच विश्वास लोकही आम्हाला देत आहेत. असंच आमच्याबरोबर राहा आणि आम्हाला चांगला प्रतिसाद द्या. अधिक चांगला पेपरही आम्ही भविष्यात तुम्हाला देऊ, ही आत्ता एवढं मी एक नक्कीच प्रॉमिस तुम्हाला करू शकतो आणि हा कार्यक्रम पुढे न्यावा असं रोहितला मी सांगतो. मला एक प्रश्न विचारायचा आहे की आता आपण फिश टँक सगळ्यांनी बघितलीच असेल, याच्यात ऑलमोस्ट किती असेल सबस्क्रिप्शन, जे आज 8 बक्षिसं आहेत, 1000 प्रोत्साहनार्थक बक्षिसं देखील आहेत. पण मला सांगा की ह्याच्यात टोटल या फिश टँकमध्ये, फिश पॉन्डमध्ये आपलं किती सध्या सबस्क्रिप्शन, किती जणांचं फ्युचर सध्या आता ह्याच्यात आहे? हो, किती हे मला वाटतं की साधारणपणे 15-1 हजाराच्या आसपास ही संख्या असेल. तेवढा आमचा वाचक बेस आहे, म्हणजे सबस्क्रायबर बेस. त्याच्याशिवाय जे याच्यात नाही आहेत असेही अनेक हजार, काही हजार लोक आहेत जे रोजचा पेपर रोजच्या रोज विकत घेतात. अर्थात वार्षिक वर्गणी आगाऊ इन ॲडव्हान्स ज्यांनी भरलेली आहे ती साधारण 15-16 हजार लोक आहे की ज्यांचं फ्युचर, त्यातल्या काही जणांना आता बक्षिसं मिळतील. अर्थात जे नशिबवान असतील त्यांना ते बक्षीस मिळेल. ओके, मी परत सगळ्यांना सांगतो की बक्षिसं ज्यांचं फ्युचर, सरांनी म्हटलं की फ्युचर ह्याच्यात आहे, फिश टँकमध्ये, फिश पॉन्डमध्ये आहे, त्या बक्षिसं आहेत 5 ब्रँड न्यू होंडा ड्युएट स्कूटर, दुसरं बक्षीस जे आहे ते 2 रॉयल एनफील्ड बुलेट्स आणि पहिलं बक्षीस जे आहे ते सेलेरिओ कार, ब्रँड न्यू क्लासी सेलेरिओ कार. त्याच्याशिवाय 1000 प्रोत्साहनार्थक बक्षिसं देखील मिळणार आहे. खूप जणांचं भविष्य गाडी जिंकण्याचा, स्कूटर जिंकण्याचा हा फिश टँकमध्ये आहे, फिश पॉन्डमध्ये आहे. आपण ती फिल्म बघूया आणि पाहूया गोवन वार्ताचा आतापर्यंतचा हा सुखमय प्रवास आणि परत आम्ही येऊया आणि लकी ड्रॉची सुरुवात करूया. गोवन वार्ता, आपलं राज्य, आपलं दैनिक. अस्सल गोव्याच्या मातीत जन्म घेतलेलं आणि प्रत्येक गोवेकराला आपलं वाटणारं दैनिक म्हणजे गोवन वार्ता. कमीत कमी काळात गोव्यात आणि सिंधुदुर्गात आघाडीचं आणि लोकप्रिय बनलेलं वर्तमानपत्र म्हणजे दैनिक गोवन वार्ता. ताज्या, स्पेशल, खणखणीत बातम्या, राजकीय, सामाजिक, आर्थिक, युवा, महिला, स्पोर्ट्स अशा सगळ्या विषयांचा सखोल कव्हरेज, सडेतोड अग्रलेख, वेगवेगळ्या विषयांची रोज एक पुरवणी, याशिवाय रविवारची तरंग पुरवणी. Goan Varta is a complete package of variety of news, features, supplements and much more.
It is an open platform for every Goan reader. The Fomento Group initiative of Ashadeep is an idea we are privileged and honored to have developed. And now through our media division of Goan Varta, The Goan and Prudent, excited to propel its reach and effect for years to come. Why one more newspaper in the already crowded market? हा प्रश्न अपेक्षितच होता आणि ह्या प्रश्नावर आमच्याकडे उत्तरही तयार होतं. म्हणूनच तर आम्ही गोवन वार्ता हा मराठी, द गोवन एव्हरीडे हा इंग्रजी आणि द गोवन इन स्कूल हा विद्यार्थ्यांसाठीचा पेपर सुरू केला. सुरू करण्यामागचं कारण काय होतं तर एक समाजात चांगल्या वाचनाची आवड तयार व्हावी. लोक रीडिंग इज एज्युकेशन आणि एज्युकेशन इज अवेअरनेस म्हणजे चांगलं अवेअर सोसायटी तयार व्हावी ह्या दृष्टीनं हे पेपर सुरू केले. त्यामुळे आम्ही काय केलं तर प्रत्येक तऱ्हेच्या बातम्या, सगळ्या तऱ्हेच्या बातम्या, समाजातल्या सगळ्या लोकांसाठी काहीतरी तिथं असावं. गोव्याच्या मातीतला हा पेपर, गोव्यातल्या मातीतल्या इथल्या मूळ लोकांसाठी त्यांचं प्रतिबिंब ह्या पेपरमध्ये यावं, त्यांच्यासाठी खुलं व्यासपीठ मिळावं, अशा दृष्टीतनं अशा विचारातनं हा पेपर सुरू झाला. आणि मला आनंद आहे की गेल्या 1.5 वर्षाच्या काळात की ते जे आमचा हेतू होता तो साध्य झाला. We were working in a market that was already very saturated, and I think after 1.5 years we have established ourselves and we have made a mark. So the Goan in School started as a safe space for children to express themselves. It was basically planned for as a platform for expression beyond academics and schoolwork. And now after 1 year of doing this, we are so proud that it's gone beyond that. Children have not only contributed their, showcase their talents, they've actually owned the paper. And the constant feedback from teachers, parents and students have made it what it is today. So I'm so proud. पत्रकारितेची 2 सगळ्यात महत्त्वाची बलस्थानं असतात. एक म्हळ्यार बातमे भितरली तटस्थता आणि दुसरें म्हळ्यार खंयच्याय विशयाचेर एक वर्तमानपत्र घेता ती भुमिका. ऑलरेडी गोंया भितर खूब वर्तमानपत्रांची गर्दी आसा. अशे परिस्थिती भितर गोवन वार्ता सुरू जालें आणि म्हाका दिसता हो जो एक गाभो आसता पत्रकारितेचे, ही जी बलस्थानं असतात पत्रकारितेची, ती ह्या पेपरान खूब बरे तरेन खूब मॅच्युअर्ड रितीन एस्टाब्लीश केली. आज तुमी जर गोवन वार्ता पळयलो जाल्यार बातमे भितरली तटस्थता खंयच गेल्ली दिसना. त्याच बरोबर संपादकीय पानावरची भूमिका तितल्याच ठळकपणान जाणवता. आणि इतल्या कमी वेळा भितर अशें बॅलन्स साधप आणि मार्केटा भितर आपलें एक स्वताचें स्थान निर्माण करप, आय थिंक दॅट इज रियली कमेंडेबल. वर्तमानपत्राचा जन्म रोज नव्याने होत असतो. सकाळपासून रात्रीपर्यंत धावपळ केल्यानंतर अखेर त्या दिवसाचा पेपर तयार होऊन आपल्या हातात येतो. रिपोर्टर्सची भूमिका ही नेहमीच महत्त्वाची ठरते. आमचं काम हे सकाळी सुरू होतं. सकाळी 10 वाजता 10:30 वाजता आम्ही ऑफिसमध्ये पोहोचतो. 11 वाजता मीटिंग होते. सगळ्या रिपोर्टर्सना त्यांचे शेड्यूल, त्यांचे विषय देण्यात येतात आणि त्याप्रमाणे सकाळी जे रिपोर्टर्स बाहेर ऑन फील्डवरती जातात ते चक्क संध्याकाळी इथे ऑफिसमध्ये पोहोचतात. दैनिक गोवन वार्ताची रिपोर्टर्स टीम त्या दृष्टीनं खूप मेहनतीचं काम करते आणि ही मेहनत आम्ही रोजच्या वर्तमानपत्रातनं आम्ही वाचकापर्यंत पोहोचवत असतो. केवळ बातम्या आणल्या म्हणून पेपर तयार होत नाही. त्या बातम्या एडिट करून सजवून गोवन वार्ताच्या वेगवेगळ्या पानात घेतल्या जातात. आता ह्या ज्या बातम्या येतात ना, ह्या बातम्या आल्यानंतर त्याचं वर्गीकरण होतंच पहिल्यांदा बैठकीमध्ये आणि त्या बातम्या वेगवेगळ्या पानांत दिल्या जातात. त्यामध्ये आकर्षक हेडिंग देणं, सब हेडिंग देणं हा प्रामुख्याने विषय असतो. मग त्यासाठी मी आणि माझे संपादकीय सहकारी त्यासाठी प्रयत्नात असतोच. पण ती पानामध्ये मांडणी करून काही बातम्या व्यवस्थित दिसतील कशा, आकर्षक मांडणी करणं, वाचकाला व्यवस्थित ती देणं याविषयी सर्वजण प्रयत्न करतात. त्यामुळे डिझाईन विभागाचा मोठा सहभाग असतो. अंक छपाईचं काम सर्वात कठीण. प्रिंटिंग प्रेसमध्ये रात्री उशिरापर्यंत छपाईचं काम चालतं. छापलेल्या पेपर्सची पार्सल्स ताबडतोब वेळ वाया न घालवता गावागावात पाठवावी लागतात. तेव्हाच हा गोवन वार्ता आपल्या हाती पडतो. गोवन वार्ता आत्ताच होऊन 1.5 वर्ष झालं, तरी पण इतर पेपराबरोबरच गोव्यात साधारण 7-8 मराठी पेपर आहेत. त्याच्यात गोवन वार्ताने आपले वाचक निर्माण केले, आपले स्थान निर्माण केलेलं आहे. गोवन वार्ता व्यवस्थित चाललं आहे, चांगला खप वाढत आहे. लोकांचा उत्तम मीठ होत्याने त्यांनी बुकिंग स्कीम सुरू केल्यामुळे त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला आहे. बुकिंग पण बरंच झालेलं आहे आणि आपले वाचक केलेले आहेत.
गोवन वार्ताचा खप वाढत चालला आहे तो आमच्या उत्साही एजंटामुळे. त्यांच्याबरोबरच जाहिरातदारांनीही गोवन वार्ताचं कौतुक सुरू केलं. When Goan Varta was born some 1.5 years ago, we were wondering whether we should support. But then looking at the way the editorials were, there was a fresh perspective. There was a balanced view. So we went on supporting it and I convinced my other customers who are advertisers, who are large advertisers, to support this new paper, and that is how our association started with Goan Varta. 18 जून 2015 या दिवशी गोवन वार्ता सुरू झाला तोच मोठ्या दिमाखात. पहिल्या दिवसापासून आम्ही मागे वळून पाहिलं नाही. हजारो वर्गणीदारांबरोबर रोज अंक विकत घेऊन वाचणारे वाचक यांनी गोवन वार्ताला अक्षरशः उचलून डोक्यावर घेतलं. मला जे आर्टिकल्स मोस्टली आवडतात ते मेनली मंगळवारी किंवा शनिवारी येतात. फॉर एक्झाम्पल संधी, तर संधीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी येतात, लाईक करिअर बेस्ड नवीन माहितीपूर्वक गोष्टी येतात. आणि मला सगळ्यात आणि एक गोष्ट आवडते ती शनिवारी येते. इट्स कॉल्ड जनरेशन नेक्स्ट. त्या जनरेशन नेक्स्टमध्ये आपण आपले काय काय नवीन मुद्दे आहेत ते मांडू शकतो. म्हणजे माझ्या वयाच्या लोकांच्या मनात जे जे काय येतं ते मांडू शकतात. सो आय लाईक दॅट पार्ट टू. गोवन वार्ता उघडल्याबरोबर मी आधी अग्रलेख आणि त्याच्या बाजूला जो स्तंभलेख असतो ह्याचं वाचन मी अगोदर करते. रविवारचा जो पुरवणी असते रविवारची, त्याच्यात महिलांसाठी सदर असतं. त्याचाही मला बराच उपयोग झाला. मी काही मैत्रिणींना वगैरे पत्ते वगैरे दिले. त्यांनी पुढं काहीतरी म्हणजे त्याचा उपयोग करून घेतला असं त्यांनी मला सांगितलं. त्यामुळे गोवन वार्ता हा पेपर वाचनीय आहे. मांडणीसुद्धा चांगली असते. नंदकुमार कामतांचे लेखक फार सुरेख असतात आणि मस्त असतात, वाचावेसे वाटतात. मला गोवन वार्तामधलं तरंग हे पान रविवारी येतं ते खूप आवडतं. त्याच्यावर मी माझे पण लेख लिहिले आहेत. मी जेव्हा 6वीत होते तेव्हा मला आमच्या शिक्षिकेने सांगितलं की मला तिथे कविता लिहायची आहे गोवन वार्ता या न्यूजपेपरवर. तेव्हा मी खूप उत्सुक होते आणि मी ढगांवर कविता लिहिली. मला कविता लिहायला खूप आवडतात आणि ही गोवन वार्ताने मला ही संधी दिली. सो ही क्रेडीट जी म्हणू वस्तू आसा ही इट्स अ टीम वर्क of the team on the field, the team in the office, and backed by a very good management. These are the three components of a good paper, and his message can be put very clearly through Goan Varta. प्रवास कठीण होता पण ध्येय मोठं होतं. आमचे प्रयत्न आणि तुमची साथ यातून एक नवीन स्वप्न प्रत्यक्षात उतरलं. गोवन वार्ताने अल्पावधीतच आपलं साम्राज्य तयार केलं. पेपर सुरू करतानाच आम्हाला अनेक लोक भेटले की गोव्यात 7-8 मराठी पेपर आहेत, तुम्ही अजून एक नवा पेपर का सुरू करता? ऑलरेडी 3-4 इंग्लिश पेपर आहे, तरी का सुरू करता नवा पेपर? तर त्याला मी म्हणेन की त्याला उत्तर आम्ही आमच्या पेपरमधनंच दिलं आहे की तो पेपर कसा असायला पाहिजे तसा नेमका आम्ही दिला आहे. आणि त्यामुळेच हा प्रतिसाद 1.5 वर्षाच्या काळात खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. पेपर एक आघाडीचा पेपर बनला आहे. हे सगळं करताना आम्ही पेपर तयार करतोच, त्याचबरोबर तो पेपर तयार व्हावा यासाठी जाहिरातदार, तो पेपर घरोघर पोचावा यासाठी एजंट्स किंवा घरात पेपर टाकणारी मुलं, या सगळ्यांचा सहभाग त्याच्यात आहे. माझी टीम, माझ्याकडचे चांगले रिपोर्टर, चांगले सिनियर सहकारी माझे आहेत, त्या सगळ्यांनी मिळून तयार केलेला हा पेपर लोकांच्या पसंतीला आला आहे. आणि आत्ता गेल्या एवढ्या कमी काळात म्हणजे 1.5 वर्षाच्या काळात हा पेपर आघाडीच्या पहिल्या 2-3 वर्तमानपत्रांमध्ये आत्ता गोवन वार्ताचा समावेश होतो. ही आमच्या दृष्टीनं खूप अभिमानाची गोष्ट आणि तुमच्यासारख्या वाचकांच्या दृष्टीनं ही मोठी अभिमानाची गोष्ट की मी एवढंच म्हणेन की असाच चांगला प्रतिसाद द्या. बी विथ अस, वी विल गिव्ह यू अ गुड न्यूजपेपर फॉर द सेक ऑफ बेटर गोवा. हा होता प्रवास गोवन वार्ताचा. आता वेळ आली आहे गोवन वार्ता महाधमाका लकी ड्रॉची आणि माझे मान्यवर जे आहेत ते ऑलरेडी उठून बसलेले आहेत बिकॉज दे आर व्हेरी एक्सायटेड की कोण आहे विनर. तर मी मॅडम तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही पहिलं 3रं बक्षीस जे आहे 5 होंडा ड्युएट स्कूटर्स त्यांचा जरा फेट सील करावा. मी रिक्वेस्ट करीन तुम्हाला पहिलं 3रं बक्षीसचा पहिला विजेता.
आता तिसरं बक्षीस ते 3 बक्षिसं राहिलेत. सो 3 स्कूटर्स टू ग्रॅब. तर कोण होतोय विजेता स्कूटरचा? होंडा पर्यंत जे जिंकलेत त्यांना अभिनंदन. जे कोण बघतायत कार्यक्रम निराश होऊ नका, कारण तिसरं बक्षिसाचं लास्ट राहिलंय. एक स्कूटर राहिली आपल्याकडे. त्याच्या पुढे रॉयल एनफिल्डचे 2 बुलेट्स आहेत आणि एक सेलेरियो ब्रँड न्यू कार. तुम्हाला अभिनंदन तुम्हाला, कारण तुम्ही जिंकला आहात रॉयल एनफिल्ड बुलेट. दुसरा बक्षीस रॉयल एनफिल्ड बुलेट आणि दोन्ही बक्षिसं जात आहेत मापसामध्ये. सिरियल नंबर आहे 32821 प्रमोद देवकर. 32821 प्रमोद देवकर मापसा. ओके, मी परत एकदा
त्यांची धडकने सगळे तेज झालेली आहेत बहुतेक आणि विजेता आहे राजेंद्र जाधव जमसांडे. आहेत बुलेट एनफिल्डचे विजेते मापसाचे अरुण ट्रेडर्स. सर हा बोला. आवाज येतोय का? हा आवाज येतो. आता तुमचा जोरात यायला पाहिजे कारण तुम्हाला लागली आहे रॉयल एनफिल्ड बुलेट बाईक. कसं वाटतंय? गोवन वार्ता महाधमाकाचे तुम्ही विजेता ठरले आहेत. दुसरा बक्षीस तुम्हाला लागलंय अरुण ट्रेडर्सला. तुम्हाला तुमचं नाव पहिलं सांगा. माझं नाव आहे देवदत्त प्रभाकर कुशे. हा तर देवदत्त बाब, संजय ढवळीकरजी बोलणार तुमच्याशी, संपादक गोवन वार्ताचे. हा हा हा. देवदत्त, तुम्हाला बुलेट लागली, बुलेट बक्षीस लागलंय. होय होय सर. हा, काय वाटतंय तुम्हाला बक्षीस जिंकल्यानंतर? ऐकून फार आनंद झाला. आताच मी न्यूज वर बघत होतो, मला कोणाचा फोन आला वॉस्कोवरून म्हणून मी न्यूज लावली होती. अच्छा. तर मी त्याच्यावर तेवढ्यात तुमचा फोन आला. बर बर. बुलेट कधी घेताय तुम्ही आता? आता बघूया ना, आज गुढीपाडव्याला गुड न्यूज आली. हो, चांगली न्यूज आली आहे. आम्ही लवकरच तारीख जाहीर करू. तो कार्यक्रम वेगळा होईल, जाहीर कार्यक्रम होईल आणि त्या कार्यक्रमात तुम्हाला ते बुलेट घेता येईल. चालेल चालेल. हा, गोवन वार्ता घेता तुम्ही ना? होय होय, गोवन वार्ता घेतोय. सेकंड टाइम मी घेतले होता. हो, मग तुमच्या मित्रांना, सहकार्यांना, शेजाऱ्यांनाही सांगा गोवन वार्ता घ्यायला. आपण चांगला पेपर देतो. होय सर, थँक्यू. हा, अभिनंदन पुन्हा एकदा. तुम्हाला चांगली वार्ता मिळाली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही जिंकलाय बुलेट. चांगली बातमी मिळाली. बरं, धन्यवाद. आता वेळ आली तुमचा सगळ्यांचा निरोप घ्यायची कारण आमचा महाधमाका इथेच संपलेला आहे. लकी विनर्स आपण जाहीर केलेले आहेत. तुम्हा सर्वांना परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. विजेत्यांचे अभिनंदन आणि मोर इम्पॉर्टंटली जे 1000 प्रोत्साहनार्थक बक्षिसे आहेत. ओके, आणि एक्साइटमेंट अजून खूप वाढते कारण हा दुसरा कॉल माझा जो लागलाय तो थेट सिंधुदुर्ग मध्ये लागलेला आहे. सर नमस्कार. हा नमस्कार सर. गोवन वार्ता महाधमाका आपण लाईव्ह सध्या ड्रॉ काढत होतो, त्याच्यात तुम्हाला एक बक्षीस लागलं आहे. माहित आहे का कसलं बक्षीस लागलंय तुम्हाला? काय म्हणताय, कुठलं लागलंय सर? पण तुम्हाला माहितच नाही अजून? नाही सर. मग गोवन वार्ता वाचतात? हो. ओके, मग वार्ता, एक चांगली वार्ता देऊ का तुम्हाला? हा द्या ना सर. मी रिक्वेस्ट करीन ढवळीकरजींना, संपादक गोवन वार्ताचे, की तुम्ही ही चांगली बातमी त्यांना द्यावी. बरं, थँक्यू. हो साहेब, तुमचं आपलं नाव काय? राजेंद्र रमेश जाधव. राजेंद्र जाधव. हो. हा, तुम्हाला फार मोठं बक्षीस लागलंय गोवन वार्ताच्या महाधमाका योजनेत. पहिलं बक्षीस काय होतं माहिती? सर कार होती. कार होती. तुम्ही कारचे मालक झालात जाधव साहेब. हो, काय सांगताय सर? हो, खरंच की काय? हा, कसं वाटतंय सांगा आता सगळ्या प्रेक्षकांना आणि लोकांना सांगा. खूप आनंद झालाय, छान वाटतंय. जाधव सर, तुमचा जेवढा एक्साइटमेंट आहे मला वाटतं त्याच्या पाठीमागे चांगला जास्त एक्साइटमेंट दिसतोय कारण आवाज खूप येतोय. होय होय, त्यांचे मिसेसचा आवाज आहे तो. अच्छा, त्या तुम्हाला चांगलं काय वाटलं गाडी मिळाल्याबद्दल तुम्हाला? खूप आनंद झालाय. वाटलं खूपच आनंद मावत नाही. हो, आम्ही सगळ्या गोवन वार्ताच्या टीम तर्फे तुमचं अभिनंदन करतो. थँक्यू सर. थँक्यू सर. येस, एकमेव बक्षीस होतं गाडीचं, ते तुम्ही जिंकलेत आणि पुढे आम्ही कार्यक्रमाची तारीख जाहीर करू. त्या कार्यक्रमात ती गाडी तुम्हाला दिली जाईल. बरं बरं, थँक्यू सर. थँक्यू. अभिनंदन पुन्हा एकदा. हा हा, पण सर ही खरी बातमी आहे ना? खरीच आहे. ही आज आम्ही एप्रिल फुल करत नाही आहोत, ही खरीच बातमी आहे. आणि तुम्ही मारुती सेलेरिओ हे पहिलं बक्षीस तुम्ही जिंकलेलं आहात आणि तुम्हाला ते मिळेल लवकरच. हो, थँक्यू सर. थँक्यू सर. आभारी आहे तुमचा. थँक्यू जाधवजी, थँक्यू व्हेरी मच. आता वेळ आली तुमचा निरोप घ्यायची. जाण्याच्या अगोदर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, विजेत्यांचे अभिनंदन आणि 1000 प्रोत्साहनार्थक जी बक्षीस आहे त्यासाठी वाचत राहा गोवन वार्ता, कारण त्यांची नावं जाहीर करण्यात येणार आहे. या सगळ्या विजेत्यांची नावं उद्याच्या पेपरवर जाहीर करण्यात येणार आहेत. तसंच
हा विजेत्यांनी नोंद घ्यावी की हा बक्षीस वितरण सोहळा लवकरच होणार आहे एका महासोहळ्यात, जो होणार त्याचे डेट, टाइम आणि व्हेन्यू तुम्हाला सगळ्यांना इंटिमेट केलं जाईल. तुम्हाला जर हा कार्यक्रम चुकला असेल तर तुम्ही पाहू शकता हा प्रुडंटवर www.prudentmedia.in ह्या वेबसाईटवर जाऊन हा कार्यक्रम तुम्ही पाहू शकता. तसंच सिंधुदुर्ग जे आमचे पाहणारे आहेत तसेच गोवन वार्ताचे वाचक आहेत त्यांना हा कार्यक्रम 29 मार्च ते 1 एप्रिलपर्यंत ह्याच्या दरम्यान 1:30 वाजता, 4:30 वाजता आणि 7:30 वाजता हा कार्यक्रम सिंधुदुर्ग लाईव्ह हा आमचा चॅनल आहे सिंधुदुर्गमध्ये, त्याच्यात तुम्हाला हा कार्यक्रम बघायला मिळेल. तर आवर्जून बघा आणि लवकरच भेटू ह्या विजेत्यांसह परत एकदा आपल्या गोवन वार्ता महाधमाका महासोहळ्यात. तोपर्यंत नमस्कार.